Hello. Am I audible? Am I audible? Yes, sir. So we will wait for the 5 minutes, 2 to 3 minutes, not 5 minutes, because there are only 43 students. So 1 or 2 minutes we will just wait and we will start our discussion. Meanwhile, I will just share the screen with you. So this is the discussion where we stopped in the last lecture, or this was the slide where we have stopped the discussion in the last lecture. Okay. काय डिस्कशन केलं आपण लास्ट लेक्चरला Born-Haber cycle. So whatever the introductory information about the Born-Haber cycle, that also we have discussed in the last lecture. Again, we have seen that who has proposed the Born-Haber cycle or who has designed the Born-Haber cycle, Max Born and Friedrich Haber. So these were the two scientists, and by these two scientists, Born-Haber cycle was designed. आणि ऍक्च्युअली Born-Haber सायकलचा मेन पर्पज काय होता ते सांगितलं मी की व्हॉट वॉज द मेन पर्पज ऑफ द Born-Haber सायकल डिझाईन करण्याचं, तर टू डिटरमिन द लॅटाईस एनर्जी ऑफ दी एनी आयोनिक सॉलिड. त्याच्यानंतर आपण बघितलं की वाय देर इज नीड टू डिटरमाइन द लॅटाईस एनर्जी. तर त्यालाही आपण आन्सर बघितलं की काय आन्सर होतं की वन्स वी गेट द इन्फॉर्मेशन अबाउट द लॅटाईस एनर्जी ऑफ दी एनी आयोनिक सॉलिड, देन वी कुड इझिली जज. प्लीज म्यूट अनम्यूट होऊ नका, म्यूट राहा. जॉईन केले प्लस पहिल्यांदा म्यूट करून घ्या. ठीक आहे. तर काय होतं जनरली, वाय देर इज अ नीड टू मेजर द लॅटाईस एनर्जी ऑफ द आयोनिक सॉलिड. अरे म्यूट व्हा प्लीज, म्यूट व्हा. कोण आहे म्यूट व्हा, अनम्यूट होऊ नका. जॉईन केले पहिला आपलं साऊंड म्यूट वरती आहे का ते चेक करायचं. ठीक आहे. तर लॅटाईस एनर्जी डिटर्मिनेशन का करायचं, तर या संदर्भात पण आपण डिस्कशन केलं कालच्या लेक्चरला की बाय नोईंग द लॅटाईस एनर्जी ऑफ दी एनी आयोनिक सॉलिड वी कुड इझिली जज अबाउट इट्स स्टॅबिलिटी. तर कुठल्याही आयोनिक सॉलिड जो आहे त्याची जी स्टॅबिलिटी आहे, तर ती स्टॅबिलिटी प्रेडिक्ट करायसाठी बेसिकली लॅटाईस एनर्जीचा यूज केला जातो. ठीक आहे. आणि ती लॅटाईस एनर्जी Born-Haber सायकलच्या साहाय्याने आपल्याला मोजता येते. आता ऍक्च्युअली Born-Haber सायकल मध्ये काय केलंय की हाऊ दिस Born-Haber सायकल इज डिझाईन. तर ते डिझाईन तिचं कसं केलेलं आहे बघा. Born-Haber आहे द म्हणजे काय असेल, मॅक्स फ्रिडरिच हॅबर. प्लीज आवाज कोणाचा येतोय, म्यूट करा म्हणून सांगितलं ना मी. अजिबात आवाज नकोय मला. ठीक आहे. मॅक्स बॉर्न आणि फ्रिडरिच हॅबरनं काय केलं, बेसिकली दे हॅव डिझाईन वन सायकल, आणि त्यालाच आपण Born-Haber सायकल असं नाव देतो. थर्मोकेमिकल मेथड असं म्हणतो. Born-Haber सायकल काय, इट इज अ थर्मोकेमिकल मेथड वेअर नोन थर्मोकेमिकल क्वांटिटीज आर रिलेटेड विथ द अननोन लॅटाईस एनर्जी बाय युजिंग हिस लॉ. तर हिस लॉचा यूज करून नोन थर्मोकेमिकल क्वांटिटीज ह्या अननोन लॅटाईस एनर्जीला कम्पेअर केल्या किंवा रिलेट केल्या गेल्या. अँड लाईकवाईज दे इन्व्हेंटेड द फॉर्म्युला फॉर द कॅल्क्युलेशन और फॉर द डिटर्मिनेशन ऑफ द लॅटाईस एनर्जी. ठीक आहे. तर ती Born-Haber सायकल आहे. तर आपण हिस लॉ पण बघितला. तर हिस लॉ काय सांगतोय, तर जनरली काय की म्हणजे थोडक्यामध्ये काय की द रेट ऑफ किंवा हिट ऑफ द रिएक्शन और हिट ऑफ फॉर्मेशन ऑफ एनी रिएक्शन it is not depend on the pathway between the initial and the final stage. तर इनिशियल आणि फायनल स्टेजच्या मध्ये कुठला पाथवे वापरला त्याच्यावरती ऍक्च्युअली हिट ऑफ फॉर्मेशन डिपेंड नाहीये असं कोण सांगतो, हिस लॉ सांगतो. आणि मग त्याचाच यूज करून मग काय केलं इथं Born-Haberने एक हायपोथेटिकल रूट मांडला, आणि दुसरा जो डायरेक्ट रूट आहे तो सिंथेसिस करायचा तो एक रूट मांडला, आणि त्याच्यानुसार मग त्यानं फॉर्म्युला डिझाईन केला. तर एक होता डायरेक्ट रूट आणि सेकंड वन इज द इनडायरेक्ट रूट. सो इन द डायरेक्ट रूट 1 mole of the solid sodium reacted with the half mole of the chlorine gas, and then there is a formation of the 1 mole of the solid sodium chloride. हा डायरेक्ट रूट होता. आणि whatever the amount of energy required during this formation is called as a
हिट ऑफ द फॉर्मेशन, डेल्टा HF असं म्हटलेलं आहे. इथं आपण दाखवलेलं डायरेक्ट रूटच्या याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे इथं बघा पहिल्यांदा डेल्टा HF दाखवलेला आहे. तर हा डायरेक्ट रूट होता. त्याच्यानंतर इन द इनडायरेक्ट रूट देर आर 5 स्टेप्स, आणि मग त्याच्यामधल्या 5 स्टेप मधल्या पहिल्या जे 2 स्टेप्स आहेत तर ते काय आहेत की सब्लिमेशन ऑफ द सोडियम अँड द आयोनायझेशन ऑफ सोडियम. आणि सब्लिमेशन होताना जी एनर्जी लागली त्याला आपण सब्लिमेशन एनर्जी असं म्हणतो, आणि आयनायझेशन होताना जी एनर्जी लागली त्याला आपण आयनायझेशन एनर्जी असं म्हणतो. सिमिलरली स्टेप नंबर 3 अँड द स्टेप नंबर 4 इट इज अबाउट द 3 नंबर स्टेप काय आहे, डिसोसिएशन ऑफ द क्लोरीन गॅस, आणि वॉट एव्हर द एनर्जी विच इज रिक्वायर्ड to dissociate the half mole of the chlorine gas into the 1 mole of the chlorine atom, तर त्याला आपण काय म्हणतोय, डिसोसिएशन एनर्जी. ठीक आहे, आणि एकदा डिसोसिएट झालं आणि क्लोरीनचे ऍटम तयार झाले की फर्दर काय होतं, द क्लोरीन ऍटम ऍक्सेप्ट्स और इट टेक्स इलेक्ट्रॉन्स फ्रॉम दी सोडियम. तर सोडियम इलेक्ट्रॉन ते घेतं आणि मग तिचं क्लोराईड आयन तयार होतं गॅसियस स्टेट मध्ये, आणि मग त्यावेळची जी एनर्जी आहे त्याला आपण इलेक्ट्रॉन अफिनिटी असं म्हणतो. मग फायनली काय आहे की वी हॅव अ सोडियम आयन्स इन द गॅसियस स्टेट, वी हॅव क्लोराइड आयन्स इन द गॅसियस स्टेट. Then what will happen, these two ions will combine together, and whatever the energy will released during this combination is called as a lattice energy, which is indicated by you. It is generally minus. आणि मग इथे तुम्हाला सोडियम क्लोराईड तयार होते. म्हणजे 2 रूट मांडले, एक डायरेक्ट रूट आहे, दुसरा इनडायरेक्ट रूट आहे. And by comparing these two roots with the help of the His law, His law ने काय केलं, या दोन्ही रूट मधल्या ज्या थर्मोकेमिकल क्वांटिटीज आहेत त्या कम्पेअर केलेले. काय केले, व्हॉट एव्हर द थर्मोकेमिकल क्वांटिटीज इन द 2 रूट्स आर कम्पेअर्ड विथ द हेल्प ऑफ द हिस लॉ. आणि मग फायनली मग ते जर कम्पॅरिझन केलं तर तुम्हाला काय मिळतंय बघा, बेसिकली इथं अशा पद्धतीने तुम्हाला एक फॉर्म्युला मिळाला, दॅट इज डेल्टा HF इज इक्वल टू डेल्टा H सब्लिमेशन प्लस आयोनायझेशन एनर्जी प्लस हिट काय असेल हिट ऑफ डिसोसिएशन प्लस इलेक्ट्रॉन अफिनिटी अँड द U इज द लॅटाइस एनर्जी. आणि मग नंतर तुम्ही हा जर फॉर्म्युला रिअरेंज केला तर अल्टिमेटली यू विल गेट द फॉर्म्युला फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ द लॅटाइस एनर्जी. ठीक आहे, म्हणजे लॅटाइस एनर्जी कॅल्क्युलेट करता काय फॉर्म्युला ते तुम्हाला कॅल्क्युलेट करता येईल. म्हणजे जनरली दिस इज द Born-Haber cycle, and whatever all the details about the Born-Haber cycle we have discussed in the last lecture already. So now let us go to the next point. What are the importance of the Born-Haber cycle? तर Born-Haber cycle चे इम्पॉर्टन्स काय आहे, त्याचं महत्व काय, तर ते थोडंसं आपल्याला जाणून घ्यायचंय. बिकॉज no doubt we know the Born-Haber cycle, we know how it was designed, and we know everything about the Born-Haber cycle, but we must know about its importance, about its advantages, applications. तर याबद्दल पण तुम्हाला माहित असायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण काय करतोय की Born-Haber सायकलची इम्पॉर्टन्स काय आहे तर ते थोडंसं बघूया. So one by one we will discuss in detail about the importance of the Born-Haber cycle. It is really very interesting one, how the Born-Haber cycle is applied on the commercial scale, किंवा आपण जनरली काय म्हणू शकतो की त्याचं ऍप्लिकेशन कसं दाखवलं गेलेलं आहे, तर ते खूप महत्वाचं आहे. तर सगळ्यात पहिलं ऍप्लिकेशन आहे Born-Haber सायकलचं, की ज्याच्यासाठी Born-Haber सायकल डिझाईन केली होती ते म्हणजे काय की टू कॅल्क्युलेट द लॅटाइस एनर्जी ऑफ एनी आयोनिक सॉलिड. कधी काढतोय म्हणजे सगळ्यात पहिलं ऍप्लिकेशन काय की टू कॅल्क्युलेट द लॅटाइस एनर्जी ऑफ एनी आयोनिक सॉलिड अँड हेन्स इट्स स्टॅबिलिटी. कुठल्या आयोनिक सॉलिडची जर लॅटाइस एनर्जी कॅल्क्युलेट केली तर त्याची स्टॅबिलिटी पण आपल्याला कळते. आता कशी कळते आपण पुढे बघूया, थोडं त्याच्यावरती डिस्कशन करायचं आहे आपल्याला. तर लॅटाइस एनर्जी कधी कॅल्क्युलेट करता येते त्याच्यासाठी एक कंडिशन दिली आहे बघा इथं, when all other values are known किंवा when all other thermochemical quantities are known. म्हणजे पहिलं ऍप्लिकेशन Born-Haber सायकलचं काय, टू कॅल्क्युलेट द लॅटाइस एनर्जी ऑफ एनी आयोनिक सॉलिड when all other thermochemical quantities are known. All other thermochemical quantities म्हणजे काय, we must know the heat of formation of the reaction, we must know the electron affinity of the one of the anion formation step, we must know the ionization energy, we must know the dissociation energy, we must know the sublimation energy. So if we know all these remaining thermochemical quantities, म्हणजे पाठीमागच्या स्लाइड मध्ये आपण जो एक फॉर्म्युला दाखवला त्या फॉर्म्युला मधला U सोडून, U is the lattice energy, त्या फॉर्म्युला मधला U सोडून whatever all remaining thermochemical quantities that we should know.
म्हणजे यू सोडून बाकीचे जे काही थर्मोकेमिकल क्वांटिटीज आहेत त्या आपल्याला माहित असायला पाहिजे, कारण त्या जर माहित असल्या तरच आपल्याला काय करता येते, तर जनरली काय होईल की तुम्हाला लॅटाईस एनर्जी जी आहे तर ती लॅटाईस एनर्जी कॅल्क्युलेट करता येऊ शकते. म्हणजे पहिलं ऍप्लिकेशन काय सांगितलं, टू कॅल्क्युलेट द लॅटाईस एनर्जी ऑफ एनी आयोनिक सॉलिड व्हेन ऑल अदर क्वांटिटीज आर नोन, ऑल अदर thermochemical quantities are known. ठीक आहे. So now let us go to the next application of the Born-Haber cycle. So again the Born-Haber cycle, it is used to calculate the electron affinity of the electronegative atom involved in the formation of the ionic solid. म्हणजे कुठलाही आयनिक सॉलिड फॉर्म होताना तिथे एक इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम असणार आहे, एक इलेक्ट्रोपॉझिटिव्ह ऍटम असणार आहे, दोघांचं आयनायझेशन होणार आहे आणि मग काय होणार आहे की दोघं एकमेकाला कंबाईन होणार आहेत. म्हणजे हे जनरल काय की इट इज द प्रोसेस ऑफ द फॉर्मेशन ऑफ द आयोनिक सॉलिड. आता मग त्यासाठी मग आपल्याला काही, आता बघा इलेक्ट्रो अफिनिटी डिटर्मिनेशन करायची ही जी मेथड आहे, इट इज वन ऑफ द व्हेरी इंटरेस्टिंग अँड व्हेरी इझी मेथड, कारण बाकीचे कुठल्या मेथडनं सहज इलेक्ट्रॉन अफिनिटी तुम्हाला काढता येत नाही लवकर. त्यामुळे ही या मेथडला खूप इम्पॉर्टन्स आहे, कारण विथ द हेल्प ऑफ द बॉर्न-हॅबर सायकल वी कॅन कॅल्क्युलेट इलेक्ट्रॉन अफिनिटी ऑफ द इलेक्ट्रोनेगेटिव्ह ऍटम. कुठल्या इलेक्ट्रोनेगेटिव्ह ऍटमची आपण इलेक्ट्रॉन अफिनिटी काढू शकतो. इलेक्ट्रॉन अफिनिटी म्हणजे काय, इट इज द अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड, काय असेल, सॉरी रिलीज असेल, रिक्वायर्ड नसणार आहे, सेकंड इलेक्ट्रॉन रिक्वायर असणार, म्हणजे काय असेल, इट इज द अमाऊंट ऑफ एनर्जी रिलीज्ड व्हेन एन इलेक्ट्रॉन इज ऍडेड इन द आउटरमोस्ट ऑर्बिटल ऑफ द इलेक्ट्रोनेगेटिव्ह ऍटम. इलेक्ट्रोनेगेटिव्ह ऍटमच्या आउटर मोस्ट ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन ऍड करताना जी काही एनर्जी बाहेर पडते त्याला आपण काय म्हणतो, इलेक्ट्रॉन अफिनिटी. आणि ती जी इलेक्ट्रॉन अफिनिटी आहे ती आपल्याला कॅल्क्युलेट करता येते विथ द हेल्प ऑफ द बॉर्न-हॅबर सायकल. अर्थात इथं पण कसं आहे की यू शुड नो अदर थर्मोकेमिकल क्वांटिटीज. बाकीचे जे काही थर्मोकेमिकल क्वांटिटीज आहेत त्या तुम्हाला माहित असायला पाहिजे, रादर दॅन द इलेक्ट्रॉन अफिनिटी. इलेक्ट्रॉन अफिनिटी सोडून बाकीचे जे काही सगळ्या थर्मोकेमिकल क्वांटिटीज आहेत दॅट यू शुड नो, और व्हॅल्यू ऑफ अदर थर्मोकेमिकल क्वांटिटीज यू शुड नो. माहित असायला पाहिजे तर तुम्हाला इलेक्ट्रॉन अफिनिटी काढता येते. So now let us go to the third application of the Born-Haber cycle. It is again very interesting. Born-Haber cycle, it is used to study the hypothetical ionic solids. It is used to study the hypothetical ionic solid. So what does it mean? What is the meaning of hypothetical ionic solid? Anyone please can give the answer? What is the meaning of hypothetical ionic solid? Yes? Yeah, anyone please? What is the meaning of hypothetical ionic solid? The solid. Hypothetically, it does mean that, see, there are so many ionic compounds, they are not exist in the nature. Hypothetical म्हणजे काय की आपण फक्त कागदावर बनवलं, एखादा आयनिक सॉलिड बनवला कागदावरती, कागदावरती बनवलं म्हणजे काय, एखादा फॉर्म्युला लिहिला आणि जर तुम्हाला असं समजायचं म्हणजे चेक करायचं असेल की वेदर दिस टाइप ऑफ द आयनिक सॉलिड is possible or is existed or it could be exist in the nature or not, if we should have to find out this thing. म्हणजे काय की तुम्ही एक हायपोथेटिकल आयनिक सॉलिड कागदावरती तुम्ही फॉर्म्युला तयार केला आणि तशा प्रकारचा आयनिक सॉलिड तयार होऊ शकतो का नाही, किंवा तशा प्रकारचा आयनिक सॉलिड अस्तित्वात असेल का नाही, हे जर तुम्हाला फाइंड आउट करायचं असेल तर यू मस्ट यूज द बॉर्न-हॅबर सायकल. कारण विथ द हेल्प ऑफ द बॉर्न-हॅबर सायकल वी कुड इझिली फाइंड आउट whether one of the hypothetical ionic solid could be possible or not in the reality. Reality मध्ये ते hypothetical ionic solid तयार होऊ शकतं का नाही, किंवा whether one of the hypothetical ionic solid is exist in the nature or not. एखादा असं प्रकारचं सॉलिड असू शकतं का नाही हे आपल्याला सांगता येऊ शकतं. आता कसं सांगता येऊ शकतं बघा, अगेन देर इज वन ऑफ द व्हेरी सिंपल टेक्निक, व्हेरी सिंपल मेथड दॅट वी कुड यूज टू डिटरमाइन और टू स्टडी द हायपोथेटिकल आयोनिक सॉलिड. तर काय कसं करता येईल बघा, विथ द हेल्प ऑफ लॅटाईस एनर्जी. सिंपल आहे. काय करायचं, एखादा हायपोथेटिकल आयोनिक सॉलिड जर तुम्ही डिझाईन केला तर त्याच्यामध्ये कुठले कुठले ऍटम इन्व्हॉल्व आहेत बघा, त्याच्या थर्मोकेमिकल क्वांटिटीज तुम्ही फाइंड आउट करा थिअरॉटिकली, त्याच्यावरून लॅटाईस एनर्जी कॅल्क्युलेट करा. आणि लॅटाईस एनर्जी जर कॅल्क्युलेट केली, प्लीज म्यूट युअरसेल्फ. चौका Someone is on unmute condition, please mute yourself. मी एकदा सांगितलं आहे, कोण आहे कोण आहे, एकदा सांगितलेलं कळत नाही का?
मी यांना सांगितलं कळत नाही काय? कोण आहे? कोण आहे ना? अदरवाईज मला नाव सर्च करावं लागेल. हा, कोण आहे? हे बघा, तुमचे जे काही कारनामे आहेत ते इतर रेकॉर्ड होत आहेत, कारण प्रत्येक लेक्चर इतर रेकॉर्ड केलं जाते. त्यामुळे सगळे तुमचे प्रूफ्स, तुम्ही कोण आहात, कोणाचा साऊंड अनम्यूट वरती होता, ह्या सगळ्या गोष्टींचं रेकॉर्डिंग, या सगळ्या गोष्टींचा डिटेल डेटा इथं असतो. तुम्हाला जर तसं करायचं असेल तर आपण काय करूया की बघूया कोणाचा आवाज आहे, कोण बोललं, किती वाजता बोललं, कोण किती वाजता अनम्यूट होतं पार्टिसिपेंट मध्ये, या सगळ्या गोष्टी इथं डिटेल मध्ये रेकॉर्डेड असतात. कोण आहे? कोण आहे? मला मला बघायला लागेल, एक 2 मिनिट गेले तरी चालतील, पण मला बघावं लागेल आता. कोण आहे ना? कोण आहे? कोण आहे बघा जरा. अरे काय किरण मग 2 मिनिटं चालायचं. कोण आहे जरा बघा थोडस 2 मिनिट. सर हनुमंत कापसे म्हणून आहे कोणतरी. हनुमंत कापसे, 1 मिनिट. अरे लेक्चरला जॉईन झालाय, थोडी अक्कल बिक्कल आहे का नाही रे तुला? हा, थोडा कॉमन सेन्स आहे का नाही? नसेल तर जॉईन होऊ नका ना, बाकीच्यांना कशाला त्रास देताय? ज्यांना शिकायचं त्यांना शिकू द्या. कोण आहे हनुमंत कापसे? तुम्ही येऊन भेटायचं इथं कॉलेजमध्ये, आगावपणा करायचा नाही नसता. ठीक आहे. तर थर्ड ऍप्लिकेशन काय होते की टू स्टडी द हायपोथेटिकल आयोनिक सॉलिड. आता हायपोथेटिकल आयोनिक सॉलिडचा स्टडी जनरली कसा करतात, तर हा लॅटाईस एनर्जी वरून करतात. आता लॅटाईस एनर्जी तुम्हाला डिटरमाइन करता येते, तुम्हाला माहिती आहे, विथ द हेल्प ऑफ द बॉर्न-हॅबर सायकल अँड व्हॉट एव्हर द फॉर्म्युला दे हॅव डिझाइन, वी कुड इझिली कॅल्क्युलेट द लॅटाईस एनर्जी. आणि मग एखादा हायपोथेटिकल आयोनिक सॉलिड जर तुम्ही कागदावरती डिझाईन केला तर तो स्टेबल असू शकतो का नाही, त्याची पॉसिबिलिटी आहे का नाही, तर ते आपल्याला फाइंड आउट करता येऊ शकतं. कसं? विथ द हेल्प ऑफ द लॅटाईस एनर्जी. तर ती लॅटाईस एनर्जी जर आपल्याला पॉझिटिव्ह आली, काय की इफ द व्हॅल्यू ऑफ द लॅटाईस एनर्जी, काय की इफ इट इज पॉझिटिव्ह, तर काय असेल की जनरली व्हॉट इट इंडिकेट्स दॅट इम्पॉसिबिलिटी ऑफ द एक्झिस्टन्स ऑफ आयोनिक कंपाऊंड. फक्त लॅटाईस एनर्जीच नाहीये, इफ द व्हॅल्यू ऑफ द हिट ऑफ फॉर्मेशन ऑफ एनी आयोनिक सॉलिड or if the value of the lattice energy of the any hypothetical ionic solid it becomes positive or it comes positive, तर ती पॉझिटिव्ह आली तर what it indicates that there is impossibility of the existence of this type of the ionic compounds. म्हणजे जनरली काय की आयोनिक, हे theoretically आहे, मी जे सांगतो ना हे सगळं theoretically. how theoretically we could judge whether one of the ionic solid is possible or existed in the nature or not. तर थेरॉटिकली तुम्हाला काय करावं लागेल, एखादा हायपोथेटिकल आयोनिक सॉलिड जर तुम्ही बनवला तर त्याची लॅटाईस एनर्जी थेरॉटिकली पॉझिटिव्ह येते का निगेटिव्ह येते हे कॅल्क्युलेट करायचं. आणि मग लॅटाईस एनर्जी जर निगेटिव्ह असेल तर आपण काय म्हणू शकतो की देर इज एक्झिस्टन्स और देर मे बी एक्झिस्टन्स ऑफ दिस टाइप ऑफ द आयोनिक कंपाऊंड. पण जर लॅटाईस एनर्जी जर पॉझिटिव्ह आली किंवा हिट ऑफ फॉर्मेशन त्या रिएक्शन जर पॉझिटिव्ह आलं तर व्हॉट इट इंडिकेट्स दॅट there is impossibility of the existence of ionic compound. तर तशा प्रकारचा आयोनिक कंपाऊंड एक्झिस्ट असू शकत नाही, कारण का त्याची लॅटाईस एनर्जी पॉझिटिव्ह येते. लॅटाईस एनर्जी शुड बी निगेटिव्ह टू अटेन द स्टॅबिलिटी टू द आयोनिक सॉलिड. तर आयोनिक सॉलिड किंवा आयोनिक कंपाऊंडला स्टॅबिलिटी जर यायची असेल तर लॅटाईस एनर्जी निगेटिव्ह असायला पाहिजे. ठीक आहे. तर लेट अस गो टू द नेक्स्ट ऍप्लिकेशन. तर पुढचं ऍप्लिकेशन काय की हे काय सांगतं की इट ऑल्सो शोज दॅट metals do not form compounds with their abnormal valencies. हे खूप इंटरेस्टिंग आहे बघा. तर आणखीन एक ह्याच्यात एक महत्वाचं ऍप्लिकेशन आहे की
आपण बॉर्न हॅबर सायकलचा यूज करून काही जस्टिफिकेशन देऊ शकतो. काही जस्टिफिकेशन देऊ शकतो की देर आर सम मेटल्स विच डू नॉट फॉर्म द कंपाऊंड्स विथ ॲबनॉर्मल व्हॅलन्सीज. असे काही कंपाऊंड आहेत की ज्याचे म्हणजे बॉर्न हॅबर सायकल नुसार त्याची लॅटाईस एनर्जी ही फेवरेबल आहे एखादा आयनिक सॉलिड तयार व्हायला, पण तिथं जो असणारा मेटल आहे तिथे इन्व्हॉल्व असणार, तर तो तिथे ॲबनॉर्मल व्हॅलन्सीज असल्यामुळे तशा प्रकारचे कंपाऊंड एक्झिस्ट होऊ शकत नाही. आता एक एक्झाम्पल मी देतो बघा इथं की यू बघा, यू म्हणजे काय की लॅटाईस एनर्जी आणि एच म्हणजे हीट ऑफ फॉर्मेशन, आणि इथे एक कंपाऊंड दिलाय CaF कॅल्शियम फ्लोराईड CaF. तर ऍक्च्युअली बघा, दिस टाइप ऑफ द कंपाऊंड इज नॉट एक्झिस्ट इन द नेचर. CaF हा कंपाऊंड नेचरमध्ये एक्झिस्ट नाहीये. पण जर आपण या CaF कंपाऊंडची जर लॅटाईस एनर्जी काढली आणि हीट ऑफ फॉर्मेशन जर काढलं तर इट इज -62 आणि -190 किलो कॅलरी पर मोल रिस्पेक्टिव्हली. म्हणजे काय की लॅटाईस एनर्जी -62 किलो कॅलरी पर मोल अँड द हीट ऑफ फॉर्मेशन -190 किलो कॅलरी पर मोल असं आहे. ठीक आहे. मग आता जर आपण याचे जर व्हॅल्यूज बघितल्या लॅटाईस एनर्जी आणि हीट ऑफ फॉर्मेशनच्या, तर ते काय आहे तर व्हॅल्यूज जर बघितलं तर आपण व्हॅल्यूज आर फेवरेबल, त्या व्हॅल्यू सगळ्या फेवरेबल आहेत. व्हॅल्यूज आर फेवरेबल टू फॉर्म दिस सॉलिड दॅट इज CaF म्हणजे कॅल्शियम फ्लोराईड. हा जो सॉलिड आहे तर तो सॉलिड तयार व्हायला व्हॅल्यू फेवरेबल आहे. बट इन द नेचर देर इज नो एक्झिस्टन्स ऑफ CaF कंपाऊंड. तर CaF कंपाऊंड हा नेचरमध्ये एक्झिस्ट नाहीये. कारण काय, याच्यात जो मेटल आहे कॅल्शियम, तर तो कॅल्शियम हा ॲबनॉर्मल व्हॅलन्सीज आहे. कॅल्शियमची व्हॅलन्सी काय की Ca2+ आहे, 2+ आहे, पण इथे ऍक्च्युअली फुलफिल किती झाली, +1च फुलफिल झालेले. त्यामुळे हा कंपाऊंड अनस्टेबल असतो. म्हणजेच काय होईल की इमिजिएटली दिस कॅल्शियम फ्लोराईड इट गेट्स रिएक्ट विथ वन मोर अनदर मॉलिक्युल ऑफ द कॅल्शियम फ्लोराईड अँड देन देयर इज अ फॉर्मेशन ऑफ CaF2. तर ह्या व्हॅल्यू ऍक्च्युअली फेवरेबल आहेत फॉर द फॉर्मेशन ऑफ दिस कंपाऊंड, पण त्याच्यात इन्व्हॉल्व असणारा जो मेटल आहे तो ॲबनॉर्मल व्हॅलन्सीचा आहे. इन्व्हॉल्व असणारा मेटल तो ॲबनॉर्मल व्हॅलन्सीचा आहे, आणि त्याच्यामुळे काय होतंय की CaF जो आहे तो इमिजिएटली काय होतो, CaF2 मध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे ऍक्च्युअल नेचरमध्ये कुठला कंपाऊंड एक्झिस्ट आहे हो, तर नेचरमध्ये काय की रादर दॅन CaF देयर इज एक्झिस्टन्स ऑफ दिस कंपाऊंड CaF2. लक्षात येते का मी काय सांगतोय? हा कंपाऊंड नेचरमध्ये एक्झिस्ट आहे, बट नॉट दिस वन. कुठला, हा जो दाखवलाय आपण, हा कंपाऊंड नेचरमध्ये एक्झिस्ट नाही आहे. दिस वन हा जो कंपाऊंड आहे तो नेचरमध्ये एक्झिस्ट नाही. त्याचं रिझन काय आहे, तर रिझन काय की CaF मध्ये कॅल्शियमची व्हॅलन्सी ॲबनॉर्मल आहे आणि CaF2 मध्ये कॅल्शियमची व्हॅलन्सी व्यवस्थित काय होते, फुलफिल होते. म्हणजेच काय की बॉर्न हायबर सायकल आपण जस्टिफिकेशन दिले. कारण बॉर्न हायबर सायकल काय आहे की लॅटाईस एनर्जी आणि हीट ऑफ फॉर्मेशन जरी फेवरेबल असलं तरी पण जर मेटल हा ॲबनॉर्मल व्हॅलन्सीचा असेल, तिथं दाखवत असेल त्या कंपाऊंड मध्ये, तरी हा तो कंपाऊंड जो आहे तो एक्झिस्ट होऊ शकत नाही. म्हणजे हे पण तिथे एक रिझन आहे. ठीक आहे. तर जनरली हा तिथं प्रकार आहे. ओके, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की देर आर नंबर ऑफ ऍप्लिकेशन्स दॅट वी कुड जस्ट गिव्ह फॉर दी or that we could give as the applications of the lattice energy, sorry, Born-Haber cycle. तर Born-Haber सायकलचे ऍप्लिकेशन म्हणून असे आपण नंबर ऑफ ऍप्लिकेशन्स देऊ शकतो. ठीक आहे. वी हॅव लास्ट 10 मिनिट्स. 10 मिनिटांमध्ये आपण पुढचा जो कन्सेप्ट आहे तो सुरू करूया. दिस विल बी द लास्ट कन्सेप्ट ऑफ दिस टॉपिक. याच्या पुढचा जो कन्सेप्ट आहे तर तो या टॉपिकचा जो लास्ट कन्सेप्ट असेल तर तो आपण इथं काय करूया, डिस्कस करायला सुरू करूया. ठीक आहे. हे झाले ऍप्लिकेशन. आता हे फक्त मी रिप्रेझेंटेटिव्ह ऍप्लिकेशन दाखवलेले आहेत. इन डिटेल याच्यामध्ये काहीच नाही. इन जनरली बॉर्न-हायबर सायकलची इम्पॉर्टन्स काय तेच फक्त मी सांगितले. तर पहिले इम्पॉर्टन्स काय आहे, टू डिटरमाइन द लॅटाईस एनर्जी ऑफ दी एनी आयोनिक सॉलिड व्हेन ऑल अदर व्हॅल्यूज आर नोन. त्याच्यानंतर टू कॅल्क्युलेट द इलेक्ट्रॉन अफिनिटी ऑफ द इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम, देन टू स्टडी द हायपोथेटिकल आयोनिक सॉलिड अँड टू शोज द ॲबनॉर्मल व्हॅलन्सीज ऑफ दी एनी मेटल इन्व्हॉल्व इन द फॉर्मेशन ऑफ आयोनिक कंपाऊंड. आयोनिक कंपाऊंडच्या फॉर्मेशन मध्ये एखादा मेटल आहे आणि तो ॲबनॉर्मल व्हॅलन्सीज असेल तर तसाही कंपाऊंड एक्झिस्ट नसतो नेचरमध्ये. तर हे पण आपण काय करू शकतो की बॉर्न-हायबर सायकलनं सांगू शकतो. ओके, सो लेट अस गो टू द लास्ट पॉइंट ऑफ दिस टॉपिक विच इज वन ऑफ द व्हेरी इंटरेस्टिंग पॉइंट, दॅट इज Fajan's rule and its applications for polarizing power and the polarizability. आता मला वाटतं बऱ्यापैकी तुम्हाला Fajan's रूलच्या संदर्भामध्ये Fajan's रूल्स जो आहे तर याच्या संदर्भामध्ये आपल्याला बऱ्यापैकी ठीक आहे. तर Fajan's रूल जो आहे तर याच्या संदर्भात आपल्याला बऱ्यापैकी मला वाटतं 11वी-12वी मध्ये तुम्ही शिकला असेल Fajan's रूल. कोणाला काय सांगता येईल का Fajan's रूल बाबतीत? व्हॉट इज Fajan's रूल? काय माहिती Fajan's रूल बद्दल, किंवा
why there is need to study the Fajan's rule, or what are the importance of the Fajan's rule? काय माहिती आहे कोणाला? If you know the something related to the Fajan's rule, then you could just type your answer in the chat box. लिहू शकताय. आहे का कोण काय सांगता येईल? Yes. The rule of Yes. Yeah, you can speak, no doubt. काय कशाच्या संदर्भात आहे Fajan's rule? Anyone please? कशाच्या संदर्भात आहे Fajan's rule? generally ionic solids. आयोनिक सॉलिडच्या बाबतीत काय सांगितलंय Fajan's rule ने? Melting point and boiling equivalence. स्क्रीन वाचून सांगत आहे काय? असं तर ठीक आहे. तर मेन आहे बघा, कोण तर अनम्यूट झालं, म्यूट करा पटकन. आता कोणी उत्तर सांगितलं त्यांनी म्यूट करा. ठीक आहे, असू द्या. तर शेवटचा पॉइंट आहे, इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. तर ते म्हणजे Fajan's rule and its applications for polarizing power and the polarizability, असं टायटल आहे. काय आहे? Fajan's rule and its applications for polarizing power and the polarizability. आता जनरली काही हे जो Fajan's rule आहे तो डिस्कस करायच्या अगोदर काही बॅकग्राऊंड दिलेलं आहे त्याला. म्हणजे कुठलाही पिक्चर सुरू होतो, फिल्म सुरू व्हायच्या अगोदर आपल्याला बसल्या बसल्या लगेच फिल्म कळत नाही. पहिले एक 10 मिनिटं तर काय चाललंय ते समजत नाही. स्टोरी बॅकग्राऊंड पासून स्टोरी सुरू असते. तसंच इथं पण आहे. आपल्याला थोडंसं बॅकग्राऊंड आपण काय बघूया आणि मग Fajan's rule कडे जाऊया की वाय देर इज अ नीड टू स्टडी द Fajan's rule. Fajan's rule शिकण्याची काय गरज आहे, त्याचे ऍप्लिकेशन्स काय आहेत, पोलरायझिंग पॉवर म्हणजे नक्की काय, व्हॉट इज पोलरायझॅबिलिटी. सो ऑल दिस थिंग्स वी शुड हॅव टू लर्न अंडर दिस कन्सेप्ट. हे सगळं आपल्याला शिकायला पाहिजे, शिकायचंच आहे. वी हॅव टू लर्न दिस. ओके, नो डाऊट. फक्त आपण थोडंसं बॅकग्राऊंड बघूया की ऍक्च्युअल Fajan's rule कुठून आला, का आला आणि Fajan's rule येण्यामागचे रिझन्स काय आहेत. तर थोडंसं बॅकग्राऊंड बघूया. तर बॅकग्राऊंड काय बघा. वी नो कोण आहे, प्लीज डिस्टर्बन्स आज जास्त वाटायला मला, डिस्टर्ब करू नका. कोण आहे? अरे स्वतःच आपल्याला साऊंड म्यूट आहे का अनम्यूट आहे एवढं पण कळत नाही का? एवढे लहान नाही आहात तुम्ही. जर तुम्ही असं कंटिन्युअसली जर डिस्टर्बन्स करायला लागला तर माझंही कॉन्सन्ट्रेशन होतं, मलाही काय बोलायचं मधून अजून कळणार नाही. कारण मला जर तुम्ही इंटरप्ट केलं तर माझं कॉन्सन्ट्रेशन जर लूज झालं तर कुठलेही शब्द माझ्या तोंडून येतात. बरोबर आहे का नाही? तर असं होऊ नये त्यासाठी तुम्ही पण थोडंसं मला कोऑपरेट करायची गरज आहे ना. कारण ऑफलाईन कसंही आपण हँडल करू शकतो. नाही ऑफलाईन तुम्ही बसलं तर हँडल करता येतं. तुम्ही जर ऑनलाईन असाल तर मग मला थोडंसं इम्पॉसिबल आहे ते. बाकीच्या गोष्टी बोलायला आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे ऑनलाईन. बरोबर आहे की नाही? ऑफलाईन आल्यानंतर आपण भरपूर गप्पा मारून शिकवता येते. इथं थोडंसं टाइम लिमिटेशन आहे. सो प्लीज कोऑपरेट मी. ठीक आहे. तर बॅकग्राऊंड काय बघा. जनरली वी नो द आयोनिक सॉलिड्स. आपण आयोनिक सॉलिड बघितलेत का? असं कोण आहे का मी आयोनिक सॉलिड बघितलाच नाही आतापर्यंत? कोण असेल तर मला प्लीज सांगा. एखादं नाव सांगितलं किंवा हँड रेज केला तरी चालू शकते. असा कोण आहे का? आय डिडंट सी एनी आयोनिक सॉलिड अप टिल इन माय लाईफ. माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत मी एकही आयोनिक सॉलिड बघितला नाही. मला वाटतं असं कोणच नसेल जवळजवळ. कारण आपण जे खातो ते मीठ आहे ना, ते आयोनिक सॉलिड आहे. सगळ्यात सिंपल, वन ऑफ द व्हेरी फॅमिलियर, वन ऑफ द काय म्हणू शकतो बेस्ट एक्झाम्पल ऑफ द आयोनिक सॉलिड. तर ते आयोनिक सॉलिडचं बेस्ट एक्झाम्पल आहे. आता ते आपण बघितलं तर आपल्या डोळ्यासमोर काय येतं बघा. त्या आयोनिक सॉलिड जर आपण तव्यामध्ये टाकलं किंवा एखाद्या पातेल्यामध्ये टाकलं तर ते लवकर मेल्ट होतं का हो? नाहीच होत. तुम्ही किती वेळ गॅस तुम्ही लावा त्याला, एवढ्या लवकर एवढ्या सहजासहजी ते मेल्ट होत नाही. म्हणजेच काय हो, आपण पहिलं स्टेटमेंट इथे घेऊया. आयोनिक सॉलिड्स हॅव हाय मेल्टिंग पॉइंट. आता लवकर मेल्ट होत नाही. तुम्ही ते NaCl बॉईल करायचा प्रश्न खूपच लांबचा आहे. म्हणजेच काय हो, आयोनिक सॉलिड्स हॅव व्हेरी हाय बॉइलिंग पॉइंट्स. बॉइलिंग पॉइंट पण ते हाय असतात. त्याच्यानंतर दे हॅव व्हेरी हाय इक्विव्हॅलन्स कंडक्टन्स ऍट इट्स मेल्टिंग टेम्परेचर ऑर इन द सोल्युशन. म्हणजे इक्विव्हॅलंट कंडक्टन्स म्हणजे थोडक्यात कंडक्टिव्हिटी म्हणूया. आयोनिक सॉलिड जर मेल्ट केले किंवा एखाद्या सॉलिडमध्ये जर डिझॉल्व्ह केले तर त्याची कंडक्टिव्हिटी ही खूप जास्त असते. कारण का हो, त्याच्यातले आयन हे लूज होतात, फ्री होतात आणि मग दे कॅन कॅरी द इलेक्ट्रिक करंट. तर ते इलेक्ट्रिक करंट कॅरी करू शकतात. माझा बॅकग्राऊंड मी सांगतोय, मी थोडंसं बॅकग्राऊंड सांगतोय. आपण आयोनिक सॉलिड काय हा प्रकार सांगतोय. Fajan's रूल काय हे आपण उद्या डिस्कस करणार. पण तो का शिकायचा त्यासाठी मी थोडं बॅकग्राऊंड तयार करतो. डोळ्यासमोर मीठ ठेवा, तव्यामध्ये टाकलं तर किती उशीर ते मेल्ट होत नाही आपल्याला माहिती. बऱ्याच वेळ शक्यतो होतच नाही लवकर मेल्ट. म्हणजे 1700-1800 डिग्री त्याचा मेल्टिंग पॉईंट आहे. बॉइलिंग पॉईंट आहे त्याच्याही पेक्षा जास्त टेम्परेचर आहे.
असं सगळेच आयनिक कंपाऊंड आहेत. मॅक्झिमम आयनिक कंपाऊंडचे बॉइलिंग पॉईंट, मेल्टिंग पॉईंट हे जास्त आहेत. इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी पण खूप जास्त आहे. आणि आणखीन एक आपल्याला म्हणजे थोडक्यात काय की जास्त करून आपल्याला जाणवणारा पॉईंट आयनिक सॉलिड तो म्हणजे काय की दे आर कलरलेस कंपाऊंड्स. जास्त करून मीठ बघितलं आपण, कलर्ड मीठ असते का आपल्या घरातलं, व्हाईट असतं शक्यतो. म्हणजे काय की दे आर कलरलेस कंपाऊंड्स. त्याचा अपीअरन्स हा कलरलेस आहे, म्हणजे व्हाईट कलर असतो. हे झालं जनरली आयनिक सॉलिडच्या बाबतीमध्ये कशा प्रॉपर्टीज असतात. बट देर आर सम आयनिक सॉलिड्स which exhibits low melting point, low boiling point, and low equivalence conductance. ठीक आहे. आणि कलर्ड असतात. आयनिक सॉलिड ते कोव्हॅलंट कंपाऊंड नाहीये. दे आर द आयनिक सॉलिड्स नो डाऊट. पण त्याचे मेल्टिंग पॉईंट कमी असतात, त्याचे बॉइलिंग पॉईंट कमी असतात, त्याचा इक्विव्हॅलंट कंडक्टन्स कमी असतो आणि बाकीच्या बऱ्याच प्रॉपर्टी. आता ह्या प्रॉपर्टी मी काय सांगितलं, हे आपल्याला सहजासहजी कळतात म्हणून ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि त्याचा अपीअरन्स हा कलर्ड असतो, म्हणजे त्या कंपाऊंडला कलर असतो. म्हणजे बघा मी काय सांगितलं की जनरली सगळेच आयनिक सॉलिड हाय मेल्टिंग पॉईंट, हाय बॉइलिंग पॉईंट, इक्विव्हॅलंट कंडक्टन्स चांगला असणारा कलरलेस कंपाऊंड असतात. पण त्याच्यातही काही आयनिक कंपाऊंड असे आहेत की दे शोज लो मेल्टिंग पॉईंट, लो बॉइलिंग पॉईंट, लो इक्विव्हॅलंट कंडक्टन्स अँड द कलर्ड अपीअरन्स. त्याचा अपीअरन्स हा कलर्ड असतो. मग हे असं का? दे आर नॉट आयनिक कंपाऊंड बट दे शोज द they are not a generally covalent compound but they shows the properties like a covalent compound. आता मी ज्या प्रॉपर्टीज हे पुन्हा असतात जनरली, म्हणजे लो मेल्टिंग पॉईंट, लो बॉइलिंग पॉईंट, लो इक्विव्हॅलंट कंडक्टन्स आणि कलर्ड अपीअरन्स, ह्या प्रॉपर्टी जनरली कोणाच्या असतात तर कोव्हॅलंट कंपाऊंडचे असतात. बट देर आर सो मेनी सच आयनिक सॉलिड्स विच शोज प्रॉपर्टीज लाईक अ कोव्हॅलंट कंपाऊंड. तर ते कोव्हॅलंट कंपाऊंड सारख्या प्रॉपर्टी दाखवतात असे बरेचसे आयनिक सॉलिड इथं आहेत. मग ते काय आहे, ते कशामुळे, तर ऍक्च्युअली त्याचं उत्तर जे आहे ना ते आपल्याला फॅजन दिलं. म्हणजेच काय म्हटलंय, टू अकाउंट दिस फॅक्ट फॅजन हॅज डिस्कस द व्हॅरिएशन इन द डिग्री ऑफ कोव्हॅलंट कॅरेक्टर इन द आयोनिक कंपाऊंड्स. आपल्याकडे 1 मिनिट राहिलाय, 1 मिनिटामध्ये मी फक्त फॅजन थोडक्यात म्हणजे त्याने काय सांगितलं तेवढं फक्त एवढी स्लाइड डिस्कस करायची. याच्या पुढच्या स्लाइड आपण पुढच्या वीक मध्ये डिस्कस करूया. तर हा जो प्रकार आहे म्हणजे काय, वाय सम आयनिक कंपाऊंड शोज हाय मेल्टिंग पॉईंट, हाय बॉइलिंग पॉईंट अँड सम शोज लो मेल्टिंग पॉईंट, लो बॉइलिंग पॉईंट. म्हणजे असे बरेच आयनिक कंपाऊंड ते हाय मेल्टिंग पॉईंट, हाय बॉइलिंग पॉईंट दाखवतात, म्हणजे ते प्युअरली आयनिक कंपाऊंडच्या प्रॉपर्टी दाखवतात. पण लो मेल्टिंग पॉईंट, लो बॉइलिंग पॉईंट दाखवणं म्हणजे काय हो, हे प्युअर आयनिक कंपाऊंडच्या प्रॉपर्टीज नाहीत. या प्युअर आयनिक कंपाऊंडच्या प्रॉपर्टीज नाहीत. देज प्रॉपर्टीज आर लाईक अ कोव्हॅलंट कंपाऊंड. हे असं का, तर त्याच्यासाठी एक इथं महत्वाचं स्टेटमेंट आहे, ते म्हणजे काय की व्हॅरिएशन इन द डिग्री ऑफ कोव्हॅलंट कॅरेक्टर इन द आयनिक कंपाऊंड. म्हणजे आपण याला एक सिंपल एक्झाम्पल देऊ शकतो की प्रत्येक चांगल्या माणसामध्ये थोडाफार वाईट माणूस असतो, प्रत्येक वाईट माणसामध्ये थोडाफार चांगुलपणा असतं. तसंच इथं आहे, प्रत्येक आयनिक कंपाऊंड मध्ये थोडंफार कोव्हॅलंट कॅरेक्टर असतं. थोडंफार म्हणजे व्हॅरी कमी जास्त असतं.